पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. आंबोली मुख्य धबधब्या शेजारील बाहुबली धबधब्याचं उद्घाटन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. आंबोलीत पर्यटन वाढावं यासाठी राज्याचे शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री तथा सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर सातत्याने पाठपुरावा करत होते. त्यांच्या प्रयत्नांना यश आल्याने हा धबधबा आता सर्वांसाठी खुला करण्यात आला आहे. आंबोली वर्षा महोत्सवाचं औचित्य साधून हा धबधबा पर्यटकांसाठी खुला करण्यात आला आहे. मुख्य धबधब्यासह इतर असे 5 ठिकाणी धबधबे पर्यटकांसाठी खुले करण्यात आले आहेत. याचा पर्यटकांसोबतच स्थानिक व्यापाऱ्यांना फायदा होणार असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन उद्योगाला मोठ्या प्रमाणावरती चालना मिळणार आहे. ही सुरुवात असून येत्या 6 महिन्यात हे चित्र बदललेलं दिसून येईल. आंबोलीच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं राज्य सरकारच्या पर्यटन विभागानं गतीने प्रयत्न सुरू केले आहेत असं मत मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागामार्फत 12 ते 15 ऑगस्ट दरम्यान आंबोली वर्षा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचं औचित्य साधून मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये याचं उद्घाटन करण्यात आलं आहे. त्यामुळे आता नाईट सफरी, हिरण्यकेशी ट्रेकिंग, जलक्रीडा, रॅपेलिंग अशा विविध प्रकारांचा आस्वाद पर्यटकांना घेता येणार आहे. ॲडव्हेंचर टेकसह 12माही पर्यटनासाठी मंत्री केसरकर यांचे विशेष प्रयत्न असून आर्किटेक्ट अमित कामत यांच्यावर पर्यटन विकासाची जबाबदारी सोपवल्याचं केसरकर आपल्या भाषणात म्हणाले. त्यामुळे येत्या काळात आंबोलीतील वर्षा पर्यटनाला अधिक उंचीवर नेण्याचं काम होणार असून बाहुबली धबधबा वर्षा महोत्सव ही त्याची पहिली पायरी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.